म्हणून ते श्रीमंत होते. आणि म्हणून श्रीमंतची व्याख्या ती आहे. मी जाता जाता एवढं उदाहरण देईल. शिवसेना का? एक लक्षात घ्या, आज तिकीट वाटप साध्या नगरसेवकाचं करायचं असेल, पक्षप्रमुख विचारतात तुझ्या जातीची मतं किती आहेत. परंतु हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये, केवळ महाराष्ट्राच्या नाही, हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये एकमेव पक्ष असा की जो कधी जात विचारत नाही. तुम्ही म्हणणार पुरावा द्या, देतो. एक नाही कळेक पुरावे मी देतो की या पक्षात कधीही जात विचारली जात नाही. फक्त भगवा या शिवसेनेवरची निष्ठा, शिवसेना प्रमुखांच्या विचारावरती निष्ठा, हिंदुत्वावरती निष्ठा आणि इमान बघितलं जातं. तुमची जात बघितली जात नाही, फक्त कर्तृत्व बघितलं जातं. उदाहरण देईल मी. आई वडील लहानपणी मरण पावले. नाशिकमध्ये माळ्याचं एक पोरगा पोट भरायला मुंबईत आलं. माझगावच्या रस्त्यात भाजीपाला विकायला लागलं. बघता बघता बाळासाहेबांच्या विचारानं प्रेरित झालं. नगरसेवक झालं, मुंबईचं महापौर झालं, नवे आमदार झालं. ते पोरग होतं माळ्याचं छगन भुजबळ. नदीत मासे पकडणाऱ्या कोळ्याचा गणेश नाईक. नवी मुंबईमधून 3 वेळा आमदार, 1 वेळा मंत्री झाला. उत्तम प्रकाश खंदारे सारखा मातंगाचा सामान्य पोरगा तुमच्या मतदानाने 3 वेळा आमदार, 1 वेळा राज्यमंत्री झाला. हातकणंगल्यावरून महाराजा सुजित मिंचेकर 2 वेळा आमदार झाला. डेंटिस्ट म्हणून दवाखाना अंबरनाथ मध्ये टाकलेला डॉक्टर बालाजी किनीकर महाराजा 2 वेळा अंबरनाथ मधून आमदार झाला. महार समाजाचाच असलेला संजय शिरसाट कट्टर शिवसैनिक संभाजीनगर मधून शिवसेनेचा विद्यमान आमदार, मागच्या वेळेस सुद्धा आमदार. ढोराचा ज्ञानराज चौगुले उमरग्यामधून 2 वेळा आमदार. देवासमोरचे निवद उचलणारा गुरुवाचा विजयराज शिंदे बुलढाण्यातनं 2 वेळा आमदार. लोकांचे दागिने विणणारा सोनाराचा प्रकाश खेडकर नाश या नांदेडमधून 2 वेळा आमदार. 1250 मतदान असलेल्या कोमट्याचा श्रीकांत मुनगीनवार दिग्रस मधून आमदार. बंजाऱ्याचा संजय राठोड दारव्यातनं 3 वेळा आमदार. तळागाळातली माणसं बाळासाहेबांनी कधी जात बघितली नाही. मुंबईमध्ये फुलं विकायला गेलेला गवळ्याचा रमेश लटके शिवसेनेचा अंधेरीचा आमदार. ही जी तळागाळातली सामान्य माणसं, 18 पगड जातीची माणसं, ज्यांच्या जातीचं मतदान 100-125 नाहीये. विजयराज शिंदेच्या गुरव समाजाचं मतदान 125 असणारा 3 वेळा 2 वेळा आमदार होतो. हा चमत्कार फक्त शिवसेनेमध्ये होऊ शकतो, दुसऱ्या पक्षात कधीही होऊ शकत नाही. राजस्थान मधून वडापाव विकायला पोट भरायला आलेला अनिल भैया राठोड अहमदनगर मधून 5 वेळा म्हणजे 25 वर्ष शिवसेनेचा आमदार. राजपूत समाजाचा 175 मत आहेत. रस्त्यावर दुर्डी विणणारा बुरुडाचा चंद्रकांत खैरे संभाजीनगर मधून 3 वेळा आमदार, 3 वेळा खासदार. 1750 मतदान असलेला मारवाड्याचा जयप्रकाश मुंदडा वसमत मधून 3 वेळा आमदार, 1 वेळा सहकार मंत्री. ही जी तळागाळातली माणसं, कधी विचार करा, हातामध्ये बांगड्या भरणारा कासार समाज, या कासाराचा सुरेश गंभीर 4 वेळा माहीमचा आमदार, 1 वेळा माहीमचा खासदार शिवसेनेने दिला. अरे 18 पगड जातीची माणसं असतील, तेली असतील, माळे असतील, कोळी असतील, साळे असतील, महार असतील, मांग असतील, ढोर असतील, कधी जात बघितली नाही बाळासाहेब ठाकरेंनी. राहिला प्रश्न मराठ्यांच्या बाबतीत सांगू इच्छितो. या पूर्वीच्या काळामध्ये, बाळासाहेबांच्या पूर्वीच्या काळामध्ये वाड्यावरचाच मराठा खासदार, त्याचाच मुलगा खासदार व्हायचा. एक प्रस्थापित गडीवरचा मराठा असेल, त्या आमदाराचा मुलगा आमदार व्हायचा. जिल्हा परिषद सदस्याचा मुलगा जिल्हा परिषद सदस्य व्हायचा. पण सामान्यातला सामान्य मराठा मात्र तसाच राहत होता. हा चमत्कार बाळासाहेबांनी केला. सामान्य माणसाला खऱ्या अर्थानं सत्ताधीश केलं. हा चमत्कार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केला. उदाहरण द्यायचे तर कित्येक उदाहरण आहेत. बीड जिल्ह्यात या माजलगाव तालुक्यात छोटे छोटे रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट घेणारा बाजीराव जगताप आमदार झाला.
सुनील धांडे गुंड म्हणून हिनवला गेलेला बीड मधून आमदार झाला. कबड्डीपटू असणारा सुरेश नवले 2 वेळा आमदार, 1 वेळा राज्यमंत्री झाला. गुंड म्हणून हिनवला गेलेला अर्जुन खोतकर जालन्यातनं 3 वेळा आमदार, आता राज्यमंत्री आहे. मराठवाड्यामध्ये हा जो झंझावात निर्माण झाला, काळी पिवळी चालवणारा ज्ञानेश्वर पाटील परंड्यातनं 2 वेळा आमदार झाला. नांदेड जिल्ह्यामध्ये क्लीनर असलेला रोहिदास चव्हाण लोह्यातनं 2 वेळा आमदार झाला. वानखेडे सारखा सामान्य पोरगा 2 वेळा आमदार, 1 वेळा खासदार झाला. ही सामान्यांची मराठ्यांची पोरं पोट भरत नाही म्हणून 1.5 एकर जमीन विस्थापित असलेला एक सामान्य मराठा पोरगा, नाव बंडू जाधव उर्फ संजय जाधव, परभणीत आला. 2 वेळा शिवसेनेचा आमदार, 2 वेळा खासदार, आता सध्या खासदार. आर्यम वाणी सामान्य मराठा तरुण वैजापुरातनं 2 वेळा आमदार. नामदेव पवार कन्नडमधून आमदार. संदीपान भुमरे पैठणमधून आमदार. कल्याणराव पाटील येवल्यातनं आमदार. संजय पवार नांदगाव मधून आमदार. दादा भोसे मालेगावातनं आमदार. ही सामान्य तरुण पोरं, सामान्यातल्या अतिशय आयुष्यातलं सर्वोच्च स्वप्न होतं ट्रॅक्टर गॅरेज टाकायचं. तो दिनकर माने सारखा पोरगा औष्यामधून 2 वेळा शिवसेनेचा आमदार झाला. कोल्हापुरातनं दिलीप देसाई 2 वेळा आमदार. सुरेश साळोखे आमदार. राजेश क्षीरसागर आमदार. अकोल्यामधून गुलाबराव गावंडे पैलवान असणारा 3 मतदारसंघातून 3 वेळा आमदार. संजय बंड वलगावातनं आमदार. संजय धाने ज्ञानेश्वर धाने पाटील बडनेऱ्यातनं आमदार. शरद जोशीला पाडून आलेला अशोक शिंदे हिंगणघाट मधून आमदार. सामान्यांची मराठ्यांची पोरं, तळागाळातली पोरं, राशन दुकानामध्ये किराणात पुड्या बांधणारा गजानन बाबर हवेली मतदारसंघातनं 3 वेळा आमदार आणि मावळचा 2 वेळा खासदार. विनायक निम्मन पुण्यातनं 2 वेळा आमदार. अनेक तरुण खऱ्या अर्थानं पेटली सामान्य अतिसामान्यांची पोरं. एकनाथ शिंदे ऑटो ड्रायव्हर होते, शिवसेनेचे 3 वेळा आमदार, आता कॅबिनेट मंत्री. गुलाबराव पाटीलची पानटपरी होती जळगावाच्या छोट्या खेडेगावात. गुलाबराव पाटील 3 वेळा आमदार, महाराष्ट्राचा राज्यमंत्री. आणि गँगस्टर म्हणून मारला गेला असता, गुंड म्हणून मारला गेला असता तो नारायण राणे सुद्धा मराठाच, पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवला. सांगायचं तात्पर्य एवढं की ज्यांच्या खानदानामध्ये 7 पिढ्या ग्रामपंचायत सदस्य सुद्धा कोणी नव्हता, अशा तळागाळातल्या मराठ्यांना 18 पगड जातीच्या माणसाचं तर कल्याण केलंच, पण तळागाळातल्या मराठ्यांना आमदार, खासदार, मंत्री, कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री पदी बसवलं. म्हणून शिवसेना प्रमुख मोठे आणि शिवसेनेचा विचार मोठा. आणि म्हणून शपथ घ्या शेवटच्या श्वासापर्यंत फक्त शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना. जय हिंद, जय महाराष्ट्र.